सबस्क्राइब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेलच्या चिन्हाला प्रेस करा। हे दोन्ही ग्रे कलरचं झाल्यावर तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही मी जी नवीन रेसिपी टाकते ती एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज इथे साठवणीचा जो आमरसाची रेसिपी मी टाकली होती मागच्या वर्षी, तर ती खूप सगळ्यांना आवडलेली आहे। त्यापासून हा रस कसा बनवायचा तेव्हा मी बोलले होते की वर्षभरामध्ये एकदा हा रस बनवून दाखवेल। तर साठवणीचा आमरस तुम्ही एकदा करून ठेवला तर कधी पण तुम्ही हा आमरस वर्षभरामध्ये खाऊ शकता आणि बिना त्याच्यामध्ये आपण प्रिझर्वेटिव्ह न टाकता हा पल्प बनवलेला होता। तर इथे फ्रीजरमध्ये हा पल्प ठेवलेला असतो डब्यामध्ये भरून मी। तर त्याला तुम्हाला जेव्हा बनवायचं असेल तेव्हा थोडा अर्धा तास पहिले बाहेर काढून ठेवायचं आणि असं तुम्हाला जेवढा मग त्यातून पल्प हवा असेल तेवढा तुम्ही पल्प काढून घ्यायचा आहे। बनवण्यासाठी दूध लागणार आहे इथे फक्त, कारण आपण ऑलरेडी साखर टाकून हा पल्प बनवलेला आहे, एक पण प्रिझर्वेटिव्ह ॲड न करता। तर तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा पल्प तुम्ही आता मिक्सरमध्ये इथे घालून घ्यायचा आहे आणि दूध घालायचं आहे। तुम्हाला आवश्यकता वाटल्यास थोडंसं पाणी तुम्ही थंड याच्यात ॲड करू शकता, पण दुधामध्ये दूध जास्त ॲड करायचं आहे। तर थोडंसं दूध घालून पहिले मिक्सरला फिरवून घेणार आहे। एकदम घट्ट होतो हा रस, भरपूर याच्यामध्ये दूध घालावं लागतं कारण हा पल्प आपण शिजवलेला आहे, त्यामुळे तो घट्ट होत जातो आणि टेस्ट याची बिलकुल बदललेली लागत नाही। जसा आपण नॅचरल ताजा आमरस खातो तशीच लागते। तर आता फिरवून घेतल्यानंतर परत दुधाची आवश्यकता वाटली म्हणून मिक्सरमध्ये घालून परत मी आता याला फिरवून घेणार आहे नीट। तर पल्प इथे ज्यूस इथे बनवून तयार झालेला आहे, आमरस बनवून तयार झालेला आहे। अशा पद्धतीने अजून मी आता जेवढा हवा असेल तेवढा आमरस तुम्ही इथे करून घ्यायचा आहे, मी बनवून घेतलेला आहे। आणि घट्ट वाटत असल्यास तुम्ही थंड पाणी किंवा थंड दूध परत त्याच्यामध्ये मिक्सरला फिरवून ॲड करू शकता आणि साखर वगैरे घालायची काहीच बनत नाही। झटपट हा पाहुणे येणार असेल, कोणी येणार असेल तर तुम्ही पटकन हा रस बनवू शकता, एकदम वर्षभरामध्ये कधी पण खाऊ शकता। बाहेरच्या टीनचा डब्बा वापरण्यापेक्षा घरचाच तुम्ही प्रिझर्वेटिव्ह ॲड न केलेला रस आता वर्षभर बनवून ठेवू शकता। मागच्या वर्षी जर व्हिडिओ पाहिला नसेल तर ह्यावर्षी नक्की लिंक देते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी, हा व्हिडिओ बघा आणि ह्यावर्षी नक्की तुम्ही असा रस अशा प्रकारे मँगो पल्प बनवून ठेवणं आणि वर्षभरात कधी पण रस तुम्ही एन्जॉय करा। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका। तर ह्या पल्पपासून आमरसच नाही पण तुम्ही स्मूदी किंवा मँगो आईस्क्रीम किंवा मस्तानी मँगो बनवू शकता कधी पण वर्षभरामध्ये। व्हिडिओच्या शेवटी नक्की बघा किंवा व्हिडिओमध्ये आय असेल तर त्यावर प्रेस करून पण तुम्ही ही लिंक बघू शकता। तर भेटूया पुढच्या एक छानशा नवीन रेसिपीसोबत। बाय बाय।